धैर्यशील कदम हे शंभूराज देसाईंच्या भेटीला गेलेले आहेत। कदम सांगली साताऱ्याचे महायुतीचे उमेदवार आहेत। भेटीदरम्यान निवडणूक रणनीतीबाबत चर्चा केली जाणार आहे। भेटीनंतर धैर्यशील कदम शंभूराज देसाई एकाच गाडीतून सांगलीकडे रवाना होतील। तर सांगली सातारा मतदारसंघाचे महायुतीचे धैर्यशील कदम हे उमेदवार आहेत। ते शंभूराज देसाई यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। भेटीदरम्यान निवडणूक रणनीतीबाबत चर्चा केली गेली आहे। माननीय तानाजीराव पाटील साहेबांनी अध्यक्षांनी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे। त्यांचं माझं काल भेटही झाली, त्यांचे माझं काल बोलणंही झालं। त्यांना माननीय मुख्य नेते पक्षाचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कडचा निरोप मी त्यांना दिलेला आहे की आपल्याला युती धर्म पाळायचा आहे आणि अर्ज माघार घ्यायची 3 वाजता शेवटची वेळ आहे। त्याच्यासाठीच मी आता सांगलीला निघालेलो आहे। मी स्वतः तानाजीराव पाटील साहेबांना भेटेन, आमदार सुहास बाबर आहेत त्यांना भेटेन आणि युती धर्म पाळायचं काम शिवसेनेकडून केलं जाईल।